पिंपरी चिंचवड़ महानगर पालिका के स्विमिंग टैंक में एक 22 साल के युवक की डूबकर मौत होने की घटना सामने आई है। भोसरी में महानगर पालिका स्विमिंग टैंक है, यहाँ घटी इस घटना पर कई तरह के सवाल उठाए जा रहे हैं। स्विमिंग टैंक पर कोई सुरक्षा रक्षक क्यों नहीं था और यह दुर्घटना कैसे घटी, इस तरह के सवाल लोग पूछ रहे हैं। इस घटना में मृत युवक का नाम सनी ढगे है। मिली जानकारी के अनुसार सनी को तैरना भी आता था, इसलिए वह पानी में कैसे डूब गया यह सवाल उसके घर वाले पूछ रहे हैं। मृत्यु अतिशय खरच असा दुर्दैवी मृत्यु है, कारण जलतरण तराव हा आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात, काही मुलं पोहण्यासाठी येतात, अन्न लुटण्यासाठी येतात, परंतु जर 6 फुटात जर कोणाचा मृत्यू होत असेल तर अतिशय अशी दुर्दैवी आणि आश्चर्यजनक घटना आहे ना। कारण 6 फूट म्हणजे एकंदरीत माणसाची हाईट 5 ते 5.5 फूट असते, तर 6 फुटात बुडणं आणि तो एकदम तळाला जाऊन दिसणं हे एकदम आश्चर्यजनक बाब आहे। त्याच्यामुळं इथं प्रशासनाने थोडंसं लक्ष दिलं पाहिजे आणि इथं जे जीवरक्षक नेमलेत तर त्यावेळेस होते कुठं, आणि जर 4 जीवरक्षक होते तर त्यांनी केलं काय, कारण जो मृत्यू झालाय त्या मुलाचा त्याला बाकीच्या पोहणाऱ्यांनी काढलं, तर जीवरक्षक गेले कुठे। या संदर्भात आमचे आता एकच मागणी आहे की जे झालंय ते झालंय, पण पुढील काळात असा प्रकार घडू नये त्यासाठी प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेतली पाहिजे आणि जे काय इथं जीवरक्षक होते ते त्यावेळेस गेले कुठे होते, आणि या संदर्भात नाही का प्रशासनाला जाब विचारण्यात येईल। इस पूरे मामले की जांच कर दोषियों के खिलाफ कड़ी कार्रवाई करने की बात महानगर पालिका आयुक्त श्रवण हाडीकर ने की है। सक्त सूचना दिलेल्या होत्या की अशा स्वरूपाचे कुठलेही अनुचित प्रकार आपल्या स्विमिंग टँक्स वरती घडू नयेत, अनफॉर्च्युनेटली अशी घटना घडलेली आणि निश्चितपणे त्याबद्दल जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यावरती कडक शासन करण्याची भूमिका प्रशासनाच्या वतीने ठेवण्यात येत आहे। पुणे से सुनील भोंगल, खबरदार।